नमस्कार. ही आहे चिली ग्राइंडिंग मसाला मशीन 5 HP 3 पेज जम्बो मॉडेल 10 इंची. हा आहे LLT स्टार्टर होल्ड मीटर डिजिटलमध्ये आहे. हे होल्ड मीटर आहे, खाली ॲम्पियर. त्याच्याबरोबर ब्लेड एक्स्ट्रा येतात. हे मटेरियल काढण्यासाठी आहे. हे 2 ब्लेड आहेत, 4 ब्लेड म्हणतात त्यांना. इथून असं मटेरियल बाहेर पडतं. आता आपण तुम्हाला डेमो दाखवू. त्याच्या प्रकारे ते लॉक करायचं.